नमस्कार, माझं नाव सविता पाटील, मी पुण्याहून आली आहे. गोकुळ कृषी पर्यटन हे खूप सुंदर आहे, मनाला भावणारं आहे. माझ्या वहिनींनी मला आधी सांगितलं होतं की हे खूप सुंदर आहे, नंतर आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये ठरलं. इथं आल्यावर खूप प्रसन्न वाटलं. सीमाताईंनी खूप छान देखरेखीखाली, सीमाताईंच्या खूप छान प्रकल्प चालू आहे हा. इथं आल्यानंतर इथला चहा, पुरणपोळीचं जेवण खूप सुंदर. घरी जसं आई गरम गरम ताटात देते की मुलगी माहेराला आली आहे, हिला काही कमी पडू द्यायचं नाही, तशी आमची इथं काळजी घेतली गेली आणि सगळे लाड पुरवले. आम्ही मैत्रिणी 25 वर्षानंतर आज भेटतो इथे, पण इतकं लहान झालो पुन्हा आम्ही. आज प्रत्येकीची मुलं कुठं बाहेर आहेत, कोण कुठं आहे, सगळ्यांची मुलं मोठी झालीत, पण पुन्हा आज आम्हाला इथं आल्यानंतर शाळेतले दिवस अनुभवायला मिळाले. सगळे इतके रिलॅक्स मूडमध्ये होतो आणि यांनी इतकं इथे आम्हाला इझी केलं. खूप मोकळं ढाकळं वातावरण इथल्या ह्या मुली सगळ्या ज्या आम्हाला गाईड करत होत्या, ताई नववारी नेसली, ताई हे असं करा, ताई असं पदर करा, हे आपले कॅमेरावाले भाऊ तेही सांगत होते अशी पोज घ्या, तशी पोज घ्या, न कुडकूर करता, न कटकट करता. सगळ्याच स्टाफच्या चेहऱ्यावर इतकं छान सुंदर हसू आहे की ह्या खरंच मुली आम्ही माहेरात आलोय. जसं माहेरात गेल्यावर घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, अगदी तसंच इथं आम्हाला जाणवलं आणि खूप छान आयुष्यभरासाठी आम्ही मेमोरेबल क्षण घेऊन चाललो. जाणवलेली एक गोष्ट महत्वाची की इतर ठिकाणी थोडा वेळ म्हणजे आल्याला थोडा वेळ सगळेजण स्वागत अगदी अगदी आणि आपल्या इथे प्रत्येक गोष्टीला आमची प्रत्येकानं काळी, जे अगदी इथं मेहंदी काढणाऱ्या मुलींपासून आणि रूमर येऊन आठवण करून दिली, चला बैलगाडी आहे, सर्वच पाहिजे का, अगदी रूमर येऊन चौकशी करत होते सगळं. खूप सुंदर, एकदा तरी यावं प्रत्येक सुट्टीत असं आहे हे गोकुळ. अगदी म्हणजे त्यांचं जसं तुमचं बोधवाक्य आहे की गोकुळ कृषी पर्यटन माहेराची आठवण सार्थक आहे, सार्थक आहे तुमचा लोगो, अगदी सार्थक आहे. प्रत्येक गोष्ट अगदी माहेरी आई या घरातले सगळे जसे आपण लेख आल्यावरती आनंदी होतात, हो हो, तसं प्रत्येकाने आमचं कौतुक केलंय तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटची भेट पण खूप छान, झाडे लावा झाडे लावा हा संदेश अगदी नक्कीच आम्हाला मिळाला. कार्यकर्ते करता आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा, असं सगळं फुलू देत. थँक्यू, धन्यवाद. थँक्यू.